पिंपळी बारामती गावातील केसकर कुटुंबातील 14 मेंढ्या मरण पावल्या। एका सर्विस सेंटरचे पाणी पिल्याने विषबाधा होऊन औषध उपचारादरम्यान तब्बल 14 मेंढ्या मरण पावल्या। पंचनामे प्रसंगी ग्रामपंचायत सरपंच केसकर व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बारामती तालुका अध्यक्ष संभाजी नाना होळकर, चपीर भाई शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे जिल्हा सरचिटणीस, ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीत मरण पावलेल्या मेंढ्यांचे पंचनामे करून आर्थिक सहाय्य मदत मिळण्यासाठी ग्रामपंचायत पिंपरी सरपंच केसकर यांनी मदत करू असे आश्वासन दिले। कॅम्पमधून अनेक पद्धतीचे खाद्यपदार्थ होते आणि ते चिकट आणि कोंबड त्यात मका मिक्स म्हणजे कोंबड खाद्याचा प्रकार काहीतरी होता त्याचा त्या सगळं मिक्स होता आणि ते बकऱ्यांनी वाटणी त्या हवीने आम्ही वरत घराकडे निघालो होतो। 5:30 समोर आमचा घराकडे जायचा टाइम झाला होता आणि जात असताना बकऱ्यांचं एकदम खंडवा त्याच्यावर पळाला आणि पळाल्यानंतर ती आखी बकरी त्याच्यावर पडली। पडल्यानंतर आम्ही हाणायचा प्रयत्न केला त्या हाणाच्या पद्धतीमध्ये काय ज्या बकरीने खाल्लं काय बकरीने हे केलं आम्ही ताणून लावली आणि त्याचे जे काय बकरींनी खाले जास्त प्रमाणात त्यांना खाण्यात आलं आम्ही हंत करता त्या बकरींना 5 ते 10 मिनिटात विषबाधा होऊन म्हणजे खाद्यपदार्थापासून काय झालं असेल पोटात आग होऊन किंवा तरफडून बकरी मेली तर जी बकरी पूर्ण मरलेली त्यांची ताणी ताणी बकरी 2-2 पिल्लं त्यांच्या घरी परती केलं 1-1 2-2 अशी घरी होती ते पूर्ण आया मेलेली आहे त्यांच्या आणि त्यांच्या मार्केट पिल्लांचं संगोपन आम्हाला करताच येणार नाही त्यांना दूधच नाही तर आम्ही त्यांना पाजायचं कसं आणि महत्त्वाचं म्हणजे अशी मिळून आमच्या दोघांचे 14 बकरी मरण पावली। आम्हाला शासनाकडून किंवा कुठल्या नाही कुठल्या मार्गातून आमचं पूर्ण प्रपंच आणि आमची काय रोजीरोटी होती आमची उपजीविका त्याच्यावर पूर्ण आमचं अवलंबन होती ह्या धंद्यावर आमचं सगळं आम्ही लेकराप्रमाणे ह्यांना जपायचं आणि होऊन ही गोष्ट अचानक घडली आणि होऊन झालेली आहे फक्त आम्हाला शासनाची काहीतरी मदत व्हावी फक्त आमची अपेक्षा आहे आणि आमचं कसं तरी आमचं उदरनिर्वाह म्हणून त्यांनी थोडीफार आम्हाला मदत करावी। मी पिंपरी ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंचा नात्याने सांगतोय की त्यांचे ते घटनास्थळी जाऊन प्रत्यक्ष पाहणी बघून गावातील सरकारी गावडे डॉक्टर ही सगळे घेऊन त्यांची ती सगळी पाहणी करून त्यांचे ती मार्गदर्शन त्यांना केलं त्यातून पण त्यांची 14 बकरी दगावली आणि तिथं प्रत्यक्ष पंचनामा तलाठी बोलवंसानी करून घेतलाय त्याच्या त्या पंचनाम्याच्या हेतूनही माझ्या वतीने असं माझं म्हणणं आहे की शासनाने ह्यांना ह्या गरिबांना पूर्ण लाभ देण्याची तृप्तता करावा अशी माझी इच्छा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता ग्रामपंचायतीची काय मदत लागेल ते आम्ही आमच्या पद्धतीने ग्रामपंचायतीची काय लागेल ती मदत मी करू शकतो। हां धन्यवाद ना काय बी मला कागद मागू दे मी विषबाधेचं पडलेलं होतं ती बकरी त्याच्यावर जाऊन पडली आम्ही हाणाचा प्रयत्न केला पण ती काय बकरी त्याच्यावरनं काय निघाणत लवकर तेवढ्यात न बकऱ्यांनी खाले 1-10 मिनिटात बकरी आणि दुसरीकडे बाहेर नेली थरथर कापायला लागली थरथर कापायला लागली की ती पटकीनी बकरी पडायला लागली आम्ही घाबरले का झालो परत म्हणलं काय झालं तर तिथं त्या कोंबड्याचं खाद्याचं ती बघितलं तर ते सगळं चॉकलेटगत चिकट चिकट झालं होतं ते मेंढराच्या सगळ्या पोटात आग आग झाली मेंढरं उड्या मारून मारायला लागली। किती मेंढरं मिळली तुमचे? माझी स्वतःची 7 मिळली जोडदाराची 1-7 मिळली। टोटल तुमची मेंढरं किती होती? टोटल सगळी माझी 50 बकरी होती। 50 बकरी पण तुम्हाला काय शासनामार्फत मदतीची काय अपेक्षा काय आहे किंवा काय आहे? अपेक्षा असल्याशिवाय आताच आम्ही बकरी घेतली होती त्यांचे लोकांचे पैसे पण अजून गेले नाहीत नवीन केलेला मेंढपाळीचा आमचा धंदा दुसरा आम्हाला उद्योगच नाही काय।